टॅली ERP 9 सुरू करताना ERP या शब्दाचा अर्थ अगोदर लक्षात घेऊयात. एंटरप्राइजेस रिसोर्सेस प्लॅनिंग म्हणजेच टॅली ERP 9 हे त्याचं व्हर्जन आहे. टॅली शिकताना सुरुवातीला आपल्याला अकाउंटिंग शिकून घ्यावी लागेल. त्यासाठी अकाउंटिंग म्हणजे काय हे अगोदर आपण पाहणार आहोत. अकाउंटिंगचा अर्थ प्रत्येक व्यावसायिक हा आपल्या व्यवसायातून फायदा मिळावा या अपेक्षेने व्यवसाय करीत असतो. व्यवसायामध्ये होणाऱ्या व्यवहारावरून त्याला व्यवसायातील नफा किंवा तोटा समजतो. अकाउंटिंग म्हणजे व्यवसायाशी संबंधित असलेल्या व्यवहारांची दररोजच्या दररोज विशिष्ट पद्धतीने केलेली नोंद होय. अकाउंटिंगचे काही फायदे आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिला फायदा हा आहे की आपल्या व्यवसायाची आर्थिक स्थिती कशी आहे हे आपल्याला अकाउंटिंगमुळे समजते. दुसरा फायदा, व्यवसायामध्ये आपल्याला किती नफा किंवा किती तोटा होत आहे हे पण अकाउंटिंगमुळेच समजतं. तिसरी गोष्ट, व्यवसायाशी संबंधित किती लोकांनी आपल्या व्यवसायाला देणं आहे किंवा आपला व्यवसाय किती लोकांना पैसे वापस देणं आहे हेही अकाउंटिंगमुळेच समजतं. तसेच आपल्या व्यवसायात होणारे खर्च व उत्पन्न किती प्रकारचे आहेत हेही समजतं. तसेच व्यवसायातील सर्व गुंतवणुकी समजतात आणि व्यवसायातील कॅश व बँक बॅलन्स याची स्थिती पण अकाउंटमुळे समजते. आता अकाउंटिंगसाठी ज्या काही वेगवेगळ्या संज्ञा वापरल्या जातात त्या आपण पाहणार आहोत. त्यातली पहिली आहे बिझनेस ट्रान्झॅक्शन. बिझनेस ट्रान्झॅक्शन म्हणजेच व्यवसायामध्ये अनेक प्रकारचे व्यवहार होत असतात, परंतु ज्या व्यवहारांचा व्यवसायाच्या नफा किंवा तोट्यावर थेट परिणाम होतो अशा सर्व व्यवहारांना बिझनेस ट्रान्झॅक्शन असे म्हणतात. नंबर 2, कॅपिटल. कॅपिटल या शब्दाचा अर्थ भांडवल असा होतो. म्हणजेच व्यवसायाच्या मालकाने व्यवसाय सुरू होण्यासाठी किंवा तो व्यवसाय व्यवस्थित चालू राहण्यासाठी केलेली गुंतवणूक. नंबर 3, लॅबिलिटी. लॅबिलिटीचाच अर्थ देयता. म्हणजेच व्यवसायाने इतर लोकांना द्यावयाची देणी त्यालाच लॅबिलिटी किंवा देयता असे म्हणतात. परत आहे गुड्स. गुड्स म्हणजे आपला विक्री करायचा माल. म्हणजे व्यवसायामध्ये जी वस्तू प्रामुख्याने विकली जाते त्या वस्तूस गुड्स म्हणजेच माल असे म्हटले जाते. त्यानंतर आहे असेट्स. असेट्सचा अर्थ होतो मालमत्ता. व्यवसायामध्ये असणाऱ्या सर्व किमती वस्तूंना असेट्स म्हणजेच मालमत्ता असे म्हणतात. उदाहरणार्थ मशिनरी, बिल्डिंग, फर्निचर इत्यादी. गुड्स व असेट्समधील महत्त्वाचा फरक हा आहे की गुड्स हे व्यवसायात रोजच्या रोज खरेदी किंवा विक्री केले जातात, परंतु असेट्स रोजच्या रोज विकल्या किंवा खरेदी केल्या जात नाही, तर त्या ठराविक काळानंतर खरेदी किंवा विकल्या जातात. असेट्सचे पुन्हा 2 प्रकार पडतात. एक आहे फिक्स्ड असेट. या प्रकारामध्ये मशिनरी, बिल्डिंग आणि फर्निचर इत्यादी प्रकारचे